चवदार भाज्या खायच्या आहे, त्याही ऑर्गॅनिक पद्धतीने उगवलेल्या. बाजारात मिळणाऱ्या रासायनिक भाज्यांना कोणतीही चव नाही, पोषण मूल्य तर नाहीच नाही. तुमच्या आमच्या आवडीची बाग गच्चीवरची, अर्थात रसायनमुक्त भाजीपाल्याची. आम्ही गेल्या 22 वर्षापासून या विषयावरती अभ्यास करत आहोत आणि मागील 12 वर्षाचा अनुभव त्याला जोडत आम्ही एक ऑनलाईन गार्डनिंग कोर्स सुरू केलेला आहे, अर्थात व्हेजिटेबल गार्डनिंग स्कूल नावाचा. या कोर्समध्ये तुम्ही घरच्या घरी ऑर्गॅनिक भाज्या कशा उगवायच्या या संदर्भात संपूर्णतः मार्गदर्शन केलं जाणार आहे. 1 जानेवारी 2023पासून हा कोर्स सुरू होत आहे. यामध्ये तुम्हाला 1-to-1 कॉल देण्यात येणार आहे. शिवाय एक विकली Q&A सेशनसुद्धा त्यामध्ये असणार आहे. 500पेक्षा जास्त आर्टिकल्स आणि 500पेक्षा जास्त व्हिडिओज यामध्ये मार्गदर्शनासाठी उपलब्ध आहेत. तर असा हा कोर्स आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या संपर्कात राहता येईल. आमच्या संपर्कात राहा, शिकत राहा, पिकवत राहा. धन्यवाद.